गुड मॉर्निंग फ्रेंड. मी आज चाललो आहे, आज संडे आहे बाय द वे, आणि चाललो आहे ब्रेकफास्ट साईडसाठी पेल्हार डॅमला. हा पुढे जो चालला आहे ब्लू टिकेटमध्ये, हा पण एक यूट्यूबर आहे, त्याचा यूट्यूब चॅनल आहे. तर तो आणि मी फर्स्ट टाइम एकत्र एक राईडला चाललो आहे. सकाळी राईड करण्याची गोष्ट जरा वेगळी असते. वातावरण शांत असतं, त्याचं ऊन नसतं, थंडगार असतं. आणि गरमी दिवसामध्ये थंडगार वातावरण म्हटल्यावर तुम्हाला माहिती आहे पुढे बोलायला गरज नाही. तर ॲक्च्युली हा जो एरिया आहे तो इंडस्ट्रियल एरिया आहे. जसंही हिल्सचा मला संडे पण आहे आणि आपण सकाळी लवकर चाललो आहे म्हणून इकडचं वातावरण एकदम शांत आहे. तर जो हा ब्रिज आहे तो मी तुम्हाला दिसतो, तो आहे मुंबई अहमदाबाद एक्सप्रेस हायवे. गुगल मॅप सांगतोय का हा ब्रिजपासून आपण लेफ्ट साईडला घ्यायला जायचं आहे. आपण बहुत एक रायडिंग ग्रुप आहे. पेल्हार डॅम इथे आहे ना, पेल्हार डॅम. आपण एकाला विचारलं का पेल्हार डॅम कुठे आहे, तर ते म्हणजे सरळ आहे. तर बघूया नवीन रस्ता आपल्याला कुठे घेऊन जातो. कम्प्लिटली नवीन रस्ता मी एक्सप्लोर करतो आज, आणि हा साईडला कधी मी आलो नाही. बहुतेक कम्प्लिटली ऑफ रोडिंग होणार असं वाटतंय. वे 2 जुलैला मी लद्दाखसाठी ट्रॅव्हल करतोय. पण प्लॅन असा आहे की लद्दाख पण जाऊन इकडचं लोकल एक्सप्लोरिंग जे आहे ते बाईकवरच करायचं. जबरदस्त महिला आहे, तुम्हाला कॅमेऱ्यातून तर नाही येणार. जबरदस्त मोठा तबेला दिसतो. रस्ता आहे का बाईकसाठी?
रस्ता आहे का माहिती नाही मला, आम्ही ट्राय करतोय. जाऊया, पण पुढे रस्ता तर दिसतो आपल्याला. रस्ता आहे का ना आपल्याला माहिती नाही, पण आपण बाईक घेऊन निघालाय. हा रस्ता कुठे घेऊन जातो आपल्याला. तर आहे पेल्लार डॅम. तुम्ही जर ही सिनरी बघून घ्या तोपर्यंत. तसं सांगितलं तर ही जरा चुकीची वेळ आहे असा हा डॅम व्हिजिट करणं. मेनली तर पाऊस जेव्हा पडतो किंवा पावसामध्ये जर डॅमवर आलो तर ही बहुतेक सारी तुम्हाला जे दिसतंय ते बहुतेक नाही पण एकदम ग्रीनरी तुम्हाला दिसेल. तो एक वेगळा आनंद असतो. आणि हा जो आहे डॅम तो पण मला वाटतं ह्या लोकांनी बघा इथपर्यंत दगड टाकलेत म्हणजे हा डॅम इथपर्यंत त्याचं पाण्याची लेवल होत असेल. बघूया आपल्या जमलं तर आपण ह्या पावसामध्ये पण एकदा परत व्हिजिट करूया. तर तुम्हाला सांगत होतो की सकाळी व्हिजिट करायचं म्हणजे या सकाळी ट्रॅव्हल करायचं म्हणजे एकदम वेगळा आनंद असतो. कारण ऊन कमी असतं, पक्ष्यांचा आवाज असतो. मस्त आहे डॅम. आपण बघूया तिकडे पुढे जाऊन बघूया. तिथे काही माणसं आहेत बहुतेक फिशिंग करत असतील. बघूया आपण तिकडे जाऊन. रस्ता जातो पुढे. बघू हा रस्ता आपल्याला कुठपर्यंत घेऊन जातो. बघा काय सीनरी मस्त वाटते. ॲक्च्युली जागा बघून मी पण शॉक झालो. कारण वसईच्या जवळ चांगल्या गोष्टी आहेत बघण्यासारखी हे मला आत्ता कळलं. बघू जरा अजून शोध काढूया आणि अजून वसईच्या जवळ अजून कुठल्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला एक्सप्लोर करता येतील ते बघूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये जमलं तर. तर ह्या डॅमचं मी ड्रोन शॉट पण घेतला आहे. तो पण तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्येच या व्लॉगमध्ये दाखवेल. तो पण तुम्ही एन्जॉय करू शकता. आणि हा फर्स्ट टाईम मी माझ्या चॅनलवर ड्रोन शॉट अपलोड करणार आहे. तर मला पण माहिती नाही कसा रेकॉर्ड झाला आहे. तो जेव्हा एडिट करेल अपलोड करण्यासाठी तेव्हाच समजेल.